उगाच गेली वर्षाकडे, काही फायदा नाही झाला. पोरगी अशी आहे ना, मोकळं बोलतच नाही माझ्याशी. काय झालंय, काहीतरी झालेलं आहे जे मला कोणी सांगत नाहीये. मला नातू हवाय, मला नातवंड हवाय, पण मग त्यामध्ये काही अडचण आहे का? मग अडचण असेल तर मग मला का नाही सांगत आहे? यांना काय वाटलं मला समजणार नाही? मी शोधून काढू शकते, मी शोधून काढेनच ना काय अडचण आहे ते. मी शोधेनच ना, आणि मला सांगायला तर पाहिजेच ना ह्या लोकांनी. आई आहे ना मी घरची, म्हणजे असेल मी अडाणी, पण मला अक्कल नाही असं वाटलं तर ना. हा, आईने असंच वय वाढलं का आईचं? आईला कळतच नाही का? अरे पोरांना वाढवलंय मी एकटीनी. नवरा होता का? 20 वर्ष नवरा नव्हता. कसं वाढवलं असेल? बिना अक्कलेचं वाढवलं का? अक्कल नव्हती म्हणूनच वाढवलं का मी? आईवर विश्वास नाही. आणि ती वर्षा, 4 गोष्टी आनंदीने तिच्यासाठी काय केल्या? तिला वाटतं आनंदीच तिची करती धरती. आईला काय कळतंय? आई झाली म्हातारी. आईचं काय? कसं सगळ्या फायली नाही मी उघडल्या ना, हे काय आहे? हे सोसायटी मेंटेनन्स हे कशाला पाहिजे? सगळं शोधते, माझ्यापासून काय लपवून ठेवता रे तुम्ही? बघते ना मी हे काय, हे सुलक्षणा कर्णिक ऑपरेशन. ऑपरेशन हा, माझं ऑपरेशन, माझं ऑपरेशन. त्याची फाईल माझ्या लेखाच्या ह्याच्यामध्ये. हा हे काय, हे मेडिक्लेम ते असतं ना त्यांचं. अजून कुठे? आनंदीची फाईल आहे, हॉस्पिटल मधली हीच ती फाईल आहे. मग आनंदीचा रिपोर्ट एवढा आतमध्ये का लपून ठेवलाय? का, कशासाठी? कपड्यांच्या आतमध्ये? आता माझ्यापासून काय आणि किती लपवताय रे? बघते मी, बघते. हेच आहे ते जे तुम्ही लपवताय. मला सांग, तू इतका वेळ आणि इकडे ते भाज्यात घेत होतीस खाली? हो, खूप काम बाकी होती माझी. बरं ते सगळं सोडा, मला खरंच सांगा, तुम्हाला बरं वाटतंय ना? बरं वाटत, त्रास होतोय ना? पाय दुखतायत की नाही तुमचे? रात्री तुमच्या तळव्यांना ना गरम तेल लावून देईल, बरं वाटेल तुम्हाला. पुन्हा काळजी करूस, मी ठणठणीत आहे, खरंच सांगतो. आणि ऐका ऐका, ते कोर्टात कोणी तुमच्यावर हसलं नाही ना असं अनवाणी गेल्यामुळे? काय झालं? अरे हसण्यासारखंच घडलं. काय? मी आमच्या जज साहेब येणे अगोदर पोहोचलो आणि मग मी त्यांच्या समोर उभा राहिलो, पण आमच्यामध्ये टेबल होता ना, जज साहेब आल्या, पण त्यांना कळणारच नव्हतं की मी पायात काही घातलंय नाही घातलंय. आणि पूर्ण केस मी व्यवस्थित लीड केली, सगळं आटोपलं, हिअरिंग व्यवस्थित झाली, शेवटपर्यंत जसापना काहीच कळलं नाही. काही सांगताय तुम्ही? अरे खरंच सांगतोय, व्यवस्थित झालं सगळं, काही काळजी करू नकोस. चल ना, आपण इथेच का बोलत बसलो? काय झालं? काय होतंय? गरगरतंय ना? सांगत होते नको. थांबा, मी आले, बाबांना बोलवते. थांबा, घाबरू नको. थांबा बाबा, बरं झालं इथेच आहोत. बाबा, आई, आलो आलो. थांबा, अहो त्रास होतोय का खूप? आनंदी बाबा, हे बघ ना, राघव. अरे काय झालं याला?
घाबरू नका तुम्ही थोडीशी. अरे चल रे राजा बाबा बाबा मी ठीक आहे. एवढं काय झालं? अगं काही नाही, अचानक चक्कर आली त्याला. बस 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 इकडे बस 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 तू ठीक बसतो. बस बस आता अचानक चक्कर कशी काय आली याला? त्यांनी उपास केले आहेत ना. काय करतो तू? बस रे शांतपणे मी पाणी घेऊन येतो. मी फॅन लावतो, फॅन लावतो. घाबरले ते. बसा बरं तुम्ही नीट बसा. गरगरताय ना अजून? ठीक आहे आता बरं वाटतंय असं अगदीच नाही. आई धावपळ करू नका, मी ठीक आहे. राघव गुळ खा आणि पाणी पी, म्हणजे तुला बरं वाटेल. अरे अंगात ताकद येईल तुझ्या. बाबा आज उपवासाचा शेवटचा दिवस आहे, मी पाहिजे तर पाणी पितो, गुळ नाही खात. राहू दे राघव, पोटात काही गेलं नाही ना तर त्रास होईल. पाण्याने काय होणार आहे? ठीक आहे ओके, मी काळजी करू नका, व्यवस्थित आहे मी. ते कसं झालं, उन्हातून आलो ना थोडस गरगरलं, पण आहे व्यवस्थित आहे. आणि आता काय उद्या उपास सोडणार आहे मी, बरं वाटेल. मी सांगितलं होतं ना तुम्हाला, राघव उपास पूर्ण करणार. मला पण वाटलंच होत ना. काय हेच की त्याची इच्छाशक्ती खूप चांगली आहे ना, म्हणून तसं वाटलं होतं. पण काय ना, प्रॅक्टिकली त्याला उपासाची सवय नाही ना, म्हणून थोडी शंका होती. काय बोलताय तुम्ही दोघं? तू 2 दिवसही उपास करणार नाही याची? नाही तसा नाही म्हणजे, पण नाही पण राघव तुला मानलं पाहिजे, खरंच मानलं पाहिजे. तुम्ही त्याच्याकडून ना शिकायला हवं. काय? बायकोवर प्रेम करावं ना ते हे असं. 40 वर्ष झाली संसाराला, माझ्यासाठी अजून एकही उपास केला नाही कधी. अहो खरंच काही नकोय खायला. नाही खरंच नकोय. अरे आता किती झालं ना, 12 तास उरलेत फक्त उपवास सोडायला, आणि 6 दिवस मी व्यवस्थित उपवास पार पाडलेला आहे. काय नाही, तुम्हाला त्रास होतोय, अशक्तपणा आहे, पण सांगणार नाही तुम्ही मला. नंदी उलट तुझ्यासाठी जेव्हा पण मी काही करायला जातो ना, माहित नाही आपोआप अचानक असं बळ येत. काय झालं आई, काही काम होत का? काम वगैरे काही नाही, म्हटल काय ऑफिस कस चालू आहे तुमच? सगळं व्यवस्थित आहे ना? तुम्हाला माहितीये मी नेमकं काय काम करतो ते? हा ते काय ते तुम्ही ते गृहउद्योग का काहीतरी करता ना, म्हणजे खूप बायका आहेत तुमच्याकडे, काहीतरी काम त्यांना देत असता. आपलं झालं होतं हॉस्पिटलमध्ये या संदर्भात बोलणं झालं होतं, तुम्ही मला सांगितलं होतं, आठवत आहे मला. तर काय ते पण ते तुमचं ते ऑफिस वगैरे कुठे आहे ते नाही बाई मला माहिती. नाही नाही माझं कुठेच ऑफिस नाही आहे आई. अहो असं काय, उलट मीच लोकांच्या ऑफिसमध्ये जाऊन त्यांना भेटून काय काय वस्तू आहेत ते बघतो, आणि मग पुढचं सगळं माझा बिझनेस असं असतं. माझं ऑफिस नाही आहे कुठेच. नाही ठीक आहे, काही हरकत काहीच नाही, म्हणजे ते काही एवढं महत्वाचं नाही आहे. इंग्रजी येतं का तुम्हाला? हो हा अहो, पण माझ्या कामामध्ये इंग्रजीचा वापर फारसा होत नाही. तो मुद्दाच महत्वाचा नाही आहे, इंग्रजी येणं महत्वाचं आहे, म्हणजे येत असणार. काय तुम्ही ते ग्रॅज्युएट वगैरे झालात ना, आमच्या वर्षाच्याच कॉलेजमध्ये होतात तुम्ही. हो आज एकदम अशी वर परीक्षा का घेत आहे म्हणजे ते लग्नानंतर? नाही वर परीक्षा वगैरे काही नाही. रिपोर्ट्स आहेत ते जरा वाचा सांगा मला. डॉक्टरांनी सांगितलं की आनंदीचे सगळे रिपोर्ट्स नॉर्मल आलेत. मग आनंदीला कधी बाळ नाही होऊ शकत.
आनंदी वहिनींचे रिपोर्ट्स आहेत हे. हो तिचेच आहे. मम राघवदादांनाच विचारा ना. तुम्हाला येत नाही का वाचता? नाही येत मला, पण ती दोघं नाही सांगत मला. पण काय, मला मुलीची काळजी वाटते ना, त्या काळजीने तुम्हाला विचारते की त्या रिपोर्ट्स मध्ये काय लिहिलंय ते मला तुम्ही सांगा. सांगताय ना जावई बापू? काय लिहिलंय ते सांगताय ना? हो. सांगा. का तुम्हालाही वाचून दाखवायचं नाहीये का? राघव आनंदी सारखं तुम्हालाही लपवून ठेवायचंय का? वाचा. हो नाही, असं काही नाहीये आई. म काय आलं? पाणी पाणी मिळेल आणते. राघव नाही म्हणजे गेल्या 6 दिवसात तू खरंच काही खाल्लं नाहीये? खरंच काहीही खाल्लं नाहीये त्यांनी. बघा बरं, मी काय म्हणतो आता तुम्ही फार काळजी करू नका, आम्हाला तर घरी निघायला हवं. मिनिट. नंदूचा फोन. हा नंदू बोल. हा राघव दादा, तुम्ही ताबडतोब घरी या. आईना आनंदी बहिणींचे रिपोर्ट सापडलेत आणि त्यांना खूप प्रश्न पडलेत. काय तिला काही कळलं नाही ना? नाही म्हणजे ते रिपोर्ट्स इंग्लिश मध्ये आहेत ना, म्हणून मला वाचायला सांगतायत ते. तिला थांबव, मी येतोय पटकन. थांबव तिला. काय झालं? चल पटकन घरी चल. राघव अरे काय झालंय? काय नाही काय नाही, काम आठवलं मला. चल आनंदी जरा घरी चल. सावकाश. व्यवस्थित आहे, मी काहीच काळजी करू. राघव अरे मी तुला सोडायला येतो ना घरपर्यंत. नको बाबा. का तुम्ही काळजी करू नका, एकदम व्यवस्थित आहे, ठणठणीत आहे. बघा व्यवस्थित आहे. गुळाची वाटी घेतोस का? येतो. ओके नीट सांग. हो हो. पाणी पटापटा प्या आणि रिपोर्ट वाचून दाखवा. काय झालं? एक एक घोटका पिताय, पटापट पाणी प्या. ते पटापटा पाणी प्यायल्यावर त्रास होतो खूप. काही त्रास होत नाही पटापटा पाणी प्यायल्याने. प्या पटापटा. संपलंय पाणी. वाचा वाचा. नंदू. अरे अरे बस बस. नाही नाही हे काय? हा प्रश्न मी तुला विचारायला पाहिजे. हे काय आहे? अगं हे आनंदीचे रिपोर्ट्स आहेत. हो ते कळलं मला, आनंदीचे रिपोर्ट्स आहे. पण काय आहे त्या रिपोर्ट्स मध्ये? तुम्हाला सांगितलं नाहीस? अगं ती ऍडमिट नव्हती का तेव्हा काढलेले हे रिपोर्ट्स आहेत. हो मग मला सांगा ना काय आहे त्यामध्ये. काही नाही, सगळं नॉर्मल आहे. पण तू का विचारतेस आता?
का विचारते, कारण लपवत आहे तुम्ही माझ्यापासून काहीतरी. आई आम्ही का काही लपव, हा का तू काय तुला म्हणायचं काय? हॉस्पिटलमधून आल्यानंतर मला मारे सांगत होता आई आनंदी आता व्यवस्थित आहे, आता ती बरी आहे. पण हॉस्पिटलमधून आल्यानंतरच तुमच्या दोघांचं वागणं बदललं रे. या बाईसाहेब तर सतत रडतच राहतात आणि तू प्रचंड काळजी घेत असतो तिची. का काय झालं मला सांगा. आई आता आपल्या माणसाला जर त्रास होत असेल तर आपण काळजी करतोच की नाही? हो की नाही? मग काय झालं आपल्या माणसाला मला नको कळायला. आई तुला जर का एवढे प्रश्न होते, मला एक फोन कॉल करायचा होता, मी सगळं सांगितलं असतं तुला. त्याच्यासाठी आमच्या कपाटात जाऊन हे शोधून काढायची काय गरज होती? कोण अडवणार मला? माझ्या मुलाच्या कपाटातून कागदपत्र काढण्यासाठी कोण अडवणार मला? माझ्या घरात काहीतरी चालू आहे, काहीतरी कोणाला तरी त्रास आहे, कसं तरी टेन्शन आहे. मला नको कळायला? मला हक्क नाही आहे या गोष्टीचा? आई कोणी काही लपवत नाहीये. हे बघ, ऐक काय सांगतो. हे बघ, हे जे रिपोर्ट्स आहेत ना, ह्या रिपोर्ट्स मध्ये सगळं आलंय ते नॉर्मल आहे. ओके, खरं तर काय झालं होतं, आम्हाला असं वाटलं होतं की आता काहीतरी रिपोर्ट्स मध्ये निघेल तर आपण सगळ्या टेस्ट करून घेऊया. पण रिपोर्ट मात्र सगळे नॉर्मल आहेत. मग नॉर्मल असताना सुद्धा आनंदीला आम्हाला बाळासाठी थांबावं लागतं ना, त्याचा आनंदीला त्रास होतो. अरे मग बाळासाठीच मी सांगत होते ना व्रत करा म्हणून, तर तू ते स्वतःच्या अंगावर घेतलंस. हे बघाय, हे व्रत वगैरे सगळं केल्यानंतर जर खरंच आम्हाला बाळ होणार असेल तर चांगलंच आहे की कोण नाही म्हणतंय. पण आता कसं आहे ना, प्रॉब्लेम्स काहीच नाहीये, तरी सुद्धा वाट बघावी लागते. आणि ह्या गोष्टीमुळे ना नको नको ते विचार आनंदीच्या डोक्यात येतात, तिला ती असं खचून जाते या सगळ्या गोष्टींमुळे. का ग बाई, का त्रास करून घेतेस तू बाळा? आई तुला कळत नाहीये का, ती कधीपासून आई होण्याची वाट पाहते. आता आमचे प्रयत्न सुरू आहेत, पण तरी सुद्धा बाळ होणं आणि या सगळ्या गोष्टींसाठी आम्हाला वाट बघावी लागते, है ना. आता सगळे रिपोर्ट्स बरोबर आहेत, पण तरी सुद्धा का होत नाही हे आम्हाला सुद्धा कळत नाहीये. आनंदी, हे बघ, आईशी मी बोलतो आणि तुला हे सगळं काही सहन करायची गरज नाहीये, तू आतमध्ये जा आराम कर. आई काय चाललंय? हे बघ, आता तुला स्पष्ट सांगितलंय की नाही, काहीच प्रॉब्लेम नाहीये. म्हणजे रिपोर्ट्स तर नॉर्मल आहेत, पण तरी सुद्धा वाट बघायला लागते, आनंदीला त्रास होते. आणि तू सुद्धा आहे ना, सतत आनंदीच्या मागे ती भुणभुण लावू नकोस. मूल कधी होणार, मूल कधी होणार, नको तिला विचारूस. हे आज विचारलेस ठीक आहे, हे शेवटचं. ह्याच्या पुढे तिला अजिबात या गोष्टीबद्दल काही विचारायचं नाही. तिला खूप त्रास होतो. नंदू, अरे तू थांब, जेवण करून जा. हां, मी फ्रेश होऊन येतो पटकन. थांब थांब थांब. आनंदी, तू वाईट वाटून घेऊ नकोस. आई जे काही विचारते चुकीच येते. काही चुकत नाहीये त्यांचं, त्यांना काळजी वाटते ना म्हणून विचारताय ते आपल्याला. हे बघ, मी तिला आता बोलून आलो, यापुढे ती असले प्रश्न नाही विचारणार तुला. किती दिवस तुम्ही आईचं तोंड बंद करणार आहात? मी आई होऊ शकणार नाहीये, त्यांना नातू हवाय, त्यांची इच्छा मी पूर्ण करू शकणार नाहीये. हे आपण त्यांना सांगून टाकायला हवं. का खोटं बोलतोय आपण आईंशी? का नाही सगळं सांगून टाकत त्या आईंना? निदान त्यांच्या आशा तरी नाही वाढणार. आनंदी ऐक, सध्या स्थितीमध्ये मी तुला प्रोटेक्ट करणं माझ्यासाठी सर्वात जास्त महत्वाचं आहे. ऐक मी काय सांगतोय ते, तू आई होऊ शकणार नाहीयेस ही गोष्ट जेव्हा आईला कळेल, तुला काय वाटतं की आता जशी आई तुझ्याशी वागते, पुढे चलून आई तुझ्याशी तसंच वागणार आहे? म्हणजे तुला मूल होऊ शकणार नाहीये या गोष्टीबद्दल तुला कोणी काही बोललेलं मला चालणार नाहीये, मग समोर कोणी का असे ना? काय बोलताय तुम्ही? आई कशाला मला काही बोलते? आई नाही बोलणार, पण बाकीचं कोणीतरी बोलेलच ना, आणि त्याने तिलाही असं काही वाटू लागलं मग.
मला ना माझ्या माणसांवर खूप विश्वास आहे आणि बाकी लोक काय बोलतील हे आपल्या हातात नाही आहे, त्यांची तोंडं बंद करायला आपण जाणार नाही आहोत. हे बघ, जर ही गोष्ट बाहेर पडलीच लोकांना काय बोलायचं ते बोलतीलच, पण मग मी त्यांना स्पष्टपणे सांगून देईन की खरं तर दोष माझ्यात आहे म्हणून आम्हाला मूल होऊ शकत नाहीये. बस माझं काय बोलताय तुम्ही, तुमच्यावर हे सगळं घेणार आहे आणि ते मला चालणार आहे, मला आवडेल हे. पर्याय नाही आनंदी, हे सत्य कधी ना कधी बाहेर येणार आहे आणि त्याचा तुला त्रास होणार. हे बघ, मला काय वाटतं, ऐक, आपण आईला स्पष्टपणे असं सांगूया की आम्हालाच मूल नको आहे, चिंगी आहे ना, मग आम्हाला दुसरं मूल नको आहे असा आम्ही निर्णय घेतलेला आहे असं आपण आईला सांगूया. त्याच्यामुळे काही कोणी तुला विचारणार नाही, कोणी काही तुला बोलणार नाही, बस ठीक आहे.